मित्रांनो, आपल्या छातीत दम लागत असेल, जसे की 3 मजल्यांचा जिना चढून वर चालत जावे तशा वेदना होत असतील आणि आपण आपला श्वास गमावला असेल, तर याचा अर्थ असा होतो की हे लक्षण आपल्याला स्थानिक रुग्णालयाच्या आपत्कालीन विभागात सूचित करतात. अशा परिस्थितीत तुम्हाला व्हेंटिलेटर लावावा लागतो. आता तुमचे उपचार कसे केले जातील तथा कोविड-19चा संसर्ग तुमच्यात गंभीर स्थितीला वाढेल का आणि तो वाढला तर आपले उपचार होतील का, हे आपण आज पाहू. एखादी तरुण व्यक्ती निरोगी असून देखील कोरोना विषाणू त्याचा जीव कसा घेतो, हे रहस्य मित्रांनो आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझं चॅनल विज्ञान यात्रीला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला विज्ञान यात्रीचे व्हिडिओज सर्वात प्रथम पाहायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विज्ञान यात्री. मित्रांनो, आज आपण एक विशेष व्हिडिओ पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये की कोरोना व्हायरसबद्दल आपण एक रहस्यमयी माहिती आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, 2019च्या शेवटी चीनच्या हुबेई प्रांतातील शहर वुहानमध्ये एक न्यूमोनिया प्रकरणांच्या उद्रेकाचे कारण म्हणून नवीन कोरोना व्हायरस म्हणून उदयास आला. त्याचे नामकरण नवीन कोरोना व्हायरस 19, ज्यालाच नॉव्हेल कोविड-19 किंवा SARS-CoV-2 असे केले गेले. संपूर्ण चीनमध्ये त्या साथीच्या रोगाचा प्रसार झाला, ज्यास आपण एपिडेमिक म्हणतो. तर संपूर्ण जगात विषाणूचा प्रसार झपाट्याने झाला. फेब्रुवारी 2020 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने विषाणूमुळे होणाऱ्या आजाराला कोविड-19 रोग म्हणून सिद्ध केले. हा कोरोना व्हायरस रोग आहे. 11 मार्च 2020 रोजी जागतिक आरोग्य संघटनेने कोविड-19ला सर्व जगभर पसरलेला असा पॅन्डेमिक म्हणून घोषित केले. मित्रांनो, आपणास कोरडा खोकला, श्वास रोखणे, दम लागणे तथा ताप येत असेल तर त्वरित आपण आपल्या डॉक्टरला संपर्क साधावा. डॉक्टरकडे जाण्यापूर्वी पूर्णपणे आपल्या लक्षणांचे वर्णन करा, जेणेकरून स्थानिक आपत्कालीन क्लिनिकमध्ये पुरेसे बेड नसू शकतात आणि आपल्याला दुसऱ्या ठिकाणी हलवण्याची वेळ येईल, किंवा आपली लक्षणं आपत्कालीन स्थितीसारखी नसली तर डॉक्टर तुम्हाला विलगीकरणाचा सल्ला देऊ शकतात. परंतु एकदा रुग्णालयात दाखल झाल्यावर आपल्याला कोविड-19ची चाचणी घेण्याचा सल्ला देण्यात येतो. तसेच रक्त तपासणीही होऊ शकते. डॉक्टर ऑक्सिजन पातळी घेतील आणि आपल्या फुफ्फुसांना ऐकतील. ते हे का करत आहेत आणि आपल्या बोटाला ऑक्सिमीटर लावत आहेत, असं का करतायत ते? कारण जर तुमची कोविड-19ची गंभीर लक्षणे असल्यास आपल्या रक्तात ऑक्सिजनची पातळी कमी होऊ शकते, ज्यामुळे जीवनाचा धोका होतो. आपल्या जीवनावश्यक अवयवांचे नुकसान होऊ शकते. मग तुम्हाला डॉक्टर ऑक्सिजन थेरपी देतात, ज्यात श्वास घेण्याकरिता 2 नाकपुडीत एक फेस मास्क मधून ऑक्सिजन सोडला जातो. छातीचा एक्स-रे घेतला जातो, जेणेकरून आपल्या फुफ्फुसांच्या कोणत्याही भागात सूज आली असेल तर हे डॉक्टरांना चांगल्या प्रकारे समजेल. तथा तुम्हाला CT स्कॅन सुद्धा घेतला जातो. CT स्कॅन, ज्याला की आपण
कॉम्प्युटराइज्ड ॲक्सियल टोमोग्राफी, संगणकीकृत अक्षीय टोमोग्राफी देखील म्हटली जाते. वेदनारहित निदान तंत्र आहे. आपल्या शरीराचा क्रॉस सेक्शनल प्रतिमा तयार करण्यासाठी हे एक्स-रे आणि संगणक यांचा वापर करते. CT स्कॅन ही एक टनेल्ड बोगदा असलेली एक मशीन आहे, जी आकाराने गोल अथवा चौरस असते. ते आपल्याला CT स्कॅन दरम्यान डॉक्टर आपल्या फुफ्फुसांमध्ये पाहण्यास डॉक्टरांना मदत होते. CT स्कॅन दरम्यान आपण एका टेबलवर झोपू शकतो आणि तो टेबल हळूहळू त्या बोगद्यातून मध्ये जातो. एक गॅन्ट्री नावाची एक विशाल रिंग आपल्या शरीराभोवती फिरत असते आणि त्यात एक नलिका असते ज्यामध्ये एक्स-रे बीम सोडला जातो. तसेच एक डिटेक्टर देखील तिथे लावलेला असतो, जो की आपल्या शरीरात शोषलेल्या रेडिएशनचे प्रमाण त्या डिटेक्टर्स मार्फत शोधले जाते. आता हे बीम आपल्या शरीराची अनेक दृश्ये वेगवेगळ्या कोनातून हस्तगत करतात, कारण ती गॅन्ट्री आपल्या भोवती फिरत असते आणि ती आपला सर्व डेटा संगणकाला पाठवत असते, जे की संगणक आपल्या फुफ्फुसांच्या 3D मॉडेल्स क्रॉस सेक्शनल प्रतिमा तयार करतो, ज्यामुळे डॉक्टरांना आपल्या कोरोना व्हायरसच्या संसर्गाची तीव्रता निदान करण्यात मदत होते. एकदा का आपल्या COVID-19 संसर्गाची प्रगती निश्चित करण्यासाठी आपल्या डॉक्टरांनी डेटाचे निरीक्षण केले, तर मग कोणत्या उपचारांची आपली स्थिती सुधारू शकते याचा निर्णय घेतला जातो. मित्रांनो, काही रुग्णांना प्रमाणित प्रतिजैविक सुद्धा मिळू शकतात. हे थेट कोरोनाशी लढा देत नाहीत, परंतु जर आपल्याला आपल्या फुफ्फुसात अतिरिक्त बॅक्टेरियाचा संसर्ग झाला असेल तर ते त्या केसमध्ये फायदेशीर ठरू शकतात. परंतु COVID-19 कोरोना व्हायरसला विशेषतः कोणतेही औषध नाही. आपण व्हायरसशी लढा देण्यासाठी आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवर पूर्णपणे अवलंबून असतो आणि अशी आशा ठेवा की ऑक्सिजन थेरपी केल्याने तथा सहाय्यक काळजी घेतल्यास आपल्या रोगप्रतिकारक शक्तीने व्हायरस नष्ट करण्यासाठी आपल्या शरीरात प्रतिपिंडे अँटीबॉडीज तयार करणे सुरू केल्यास आपले शरीर बरे करण्यास मदत होते. मित्रांनो, परंतु रुग्णाची परिस्थिती खराब झाल्यास काय होईल? जर एखाद्या रुग्णाची फुफ्फुसात ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत असेल व ते गंभीर पातळीखाली येत असेल तर डॉक्टर उच्च गती अनुनासिका ऑक्सिजन हाय फ्लो नेसल ऑक्सिजन नावाच्या एखाद्या गोष्टीवर आपले उपचार वाढवू शकतात. याचा अर्थ असा की एक मशीन रोग्याच्या फुफ्फुसात त्याच्या शरीराच्या तापमानास योग्य आणि निर्जंतुकीकरण केली आहे अशी आर्द्र हवा नाकातून देईल. हे मशीन आपल्याला रोग्याला प्रति मिनिट 60 लिटर ऑक्सिजन हे 100% प्रमाणात मिळवून देईल. जर उच्च प्रवाह अनुनासिका ऑक्सिजन हाय फ्लो नेसल ऑक्सिजन पुरेसा नाही पडला, त्याची मदत झाली नाही, तर आयुष्य वाचवण्याच्या शेवटच्या प्रयत्नात डॉक्टर तुम्हाला यांत्रिक वायुविजन मेकॅनिकल व्हेंटिलेशन सुरू करतील. आता तुम्हाला सर्व गोष्टी ह्या IV मार्गे औषधोपचार दिले जाईल, जेणेकरून तुम्हाला झोप येऊ शकते. मेकॅनिकल व्हेंटिलेटरमध्ये पहिली पायरी ही एंडोट्रेशियल इंट्युबेशन आहे. एकदा रुग्ण झोपी गेल्यानंतर डॉक्टर लॅरिंगोस्कोप नावाचे एक साधन वापरतील. हे डिव्हाइस एंडोट्रॅशियल ट्यूबला योग्य स्थितीत मार्गदर्शन करण्यास मदत करत असते. आपल्या तोंडात लॅरिंगोस्कोप घालण्यासाठी आपले डोके किंचित मागे वाकवले जाते व दातांचा संपर्क टाळून आपल्या घशात स्वरयंत्रात असलेली कंठाजवळील पोकळी वर करून ब्लेडद्वारे एक
एपिग्लोटिस नामक ऊतींची पट असते, त्यातून एपिग्लोटिसची ट्यूब श्वासनलिकेमध्ये ढकलली जाते. एकदा नळी जागेवर स्थिर झाली की आपले डॉक्टर ती जागेवर राहील याची खात्री करण्यासाठी ट्यूबच्या अलीकडे लहान फुगा फुगवतात. मग लॅरिंगोस्कोप काढून टाकला जातो. आता ट्यूबला हिसका टाळण्यासाठी ट्यूब तोंडाजवळ टेपने चिटकवली जाते. डॉक्टर आपल्या छातीचा आवाज ऐकून ट्यूब योग्य स्थितीत आहे का याची तपासणी करते. जर योग्यरित्या ट्यूब ठेवली नसेल तर दोन्ही फुफ्फुसांना समान प्रमाणात हवा मिळणार नाही. काही प्रकरणांमध्ये ट्यूब लावल्यानंतर ट्यूबची स्थिती पाहण्यासाठी क्ष-किरण एक्स-रेज देखील घेतले जातात. एकदा योग्य पद्धतीने नेत्रकी पंपाशी जोडले गेले की व्हेंटिलेटर फुफ्फुसांना ऑक्सिजनयुक्त हवा देण्यासाठी तथा श्वासोच्छवासास मदत करण्यासाठी आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर जाऊ देण्यास डिझाईन केलेले एक विशेष यंत्र आहे. व्हेंटिलेटर योग्यरित्या कार्य करीत असल्याची पुष्टी करण्यासाठी ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचे स्तर बारकाईने निरीक्षण केले जातात. व्हेंटिलेटरमध्ये विषाणूचे कण पसरले जाऊ शकतात, त्यामुळे त्यासाठी कोणास व्हेंटिलेटर उपचार देण्यात यावे यासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. यात रुग्णांना त्यांच्या पोटावर, म्हणजेच ज्याला की मेडिकल प्रोफेशनल्स प्रोन पोझिशनिंग असे म्हणतात, त्या पोझिशनमध्ये ठेवण्यासाठी शिफारस करतात, ज्यामुळे फुफ्फुसांमध्ये ऑक्सिजन येण्याचे प्रमाण वाढते. आता मित्रांनो, या विषाणूच्या आजारामुळे सौम्य लक्षणे का होतात हे आपण पाहू. बहुतेक लोकांमध्ये कोरोना रोगाचे कोणतेही लक्षण दिसून येत नाही, परंतु निरोगी असूनही तो आपल्याला प्राणघातक ठरू शकतो. अशा परिस्थितीत कोरोनामध्ये त्या व्हायरस संसर्गास एक असामान्य आणि अनैसर्गिक रोगप्रतिकारक प्रतिसाद पाहायला मिळतो. त्यामुळेच सर्वात मोठे नुकसान होऊ शकते असे दिसते. जेव्हा आपल्या शरीरात कोणत्याही पेशीला असे वाटते की काहीतरी बाह्य घटक शरीरात प्रवेशला आहे, या प्रकरणात कोरोना व्हायरस आपल्या पेशींचा त्वरित प्रतिसाद म्हणजे स्वतःला मारणे, जेणेकरून इतर पेशींमध्ये त्याचा प्रसार होण्यापासून रोखता येते. ही एक संरक्षक यंत्रणा आहे. हे बऱ्याच रुग्णांमध्ये घडण्यासारखे आहे. आपल्या रोगप्रतिकारक यंत्रणेतील पेशींना मॅक्रोफेज म्हणतात. मॅक्रोफेज हे सायटोकिन्स नावाचे छोटे सिग्नलिंग प्रोटीन सोडते. यास विशिष्ट प्रकारच्या सायटोकिन्स ह्या आपल्या पेशींच्या सेल्सच्या मृत्यूस कारणीभूत ठरतात. जेव्हा एकाच वेळी बऱ्याच पेशी असे करतात तेव्हा भरपूर टिश्यूज ऊती मरण पावतात आणि ह्यालाच वैद्यकीय व्यावसायिक सायटोकिन स्टॉर्म म्हणतात. कोविड-19 मध्ये याचा अर्थ असा होतो की बऱ्याच ऊतींचे मरण पावल्याने आणि फुफ्फुसांच्या लहान हवेच्या पोटल्यांमधून द्रव बाहेर येतो, ज्याला की आपण अल्व्हिओला असे म्हणतो, ज्यामुळे न्यूमोनिया होतो आणि रक्तापर्यंत ऑक्सिजन पोहोचू शकत नाही. सायटोकिन्सच्या या अनियंत्रित स्तराच्या परिणामामुळे ऊतकांमधील आपले बहुतेक पेशी मरतात. हे शेवटी आपल्या फुफ्फुसांना खाऊन टाकते, ज्या ठिकाणी ते रिकव्हर पूर्वस्थितीत येऊ शकत नाहीत. आता आपले शरीर स्वतःवरच आक्रमण करीत आहे हे लक्षात येते आणि सद्यस्थितीत कोविड-19 रुग्णांमध्ये सायटोकिन स्टॉर्म ह्या वादळांचा एक सामान्य घटना बनल्या आहेत. कोविड-19 गंभीर लक्षणे असलेल्या रुग्णांमध्ये सायटोकिन स्टॉर्मची भूमिका मृत्यूचे मूळ असल्याचे दिसून येते. अशा बऱ्याच घटनांमध्ये या वादळांवर नियंत्रण ठेवता येते. मोठ्या प्रमाणात प्रकरणांमध्ये आपण सायटोकिन्स वादळ विकसित करू
किंवा नाही हे आनुवंशिक घटकांवर अवलंबून असते. अभ्यास केलेल्या H1N1 इन्फ्लुएन्झा विषाणूच्या रुग्णांनी सायटोकिन स्टॉर्म सिंड्रोम विकसित केला होता. जनुकांच्या अनियंत्रित प्रतिरक्षा प्रतिसादामुळे म्हणजेच DNA's अनकंट्रोल्ड इम्युन रिस्पॉन्समुळे नेहमीच काही आनुवंशिक दोष आढळतात. वयानुसार आता आपणास हा आनुवंशिक दोष विकसित होण्याची अधिक शक्यता आहे. परंतु कोविड-19 या संसर्गाला सायटोकिन स्टॉर्म वादळाचा विकास होण्याची आनुवंशिक प्रवृत्ती आपल्याकडे असण्याची शक्यताही कमी आहे. कोरोना रोगाबद्दल वैद्यकीय समुदायामध्ये अद्यापही अनेक बाबी समजून घेणे निरंतर चालू आहे व तो अजून स्पष्ट समजलेला नाही. अद्याप कोविड-19 रोगाच्या बाबत असलेल्या गृहीतकांची पुष्टी करणे आवश्यक आहे. सर्वच रुग्ण हे सायटोकिन स्टॉर्म तयार करणार नाहीत, परंतु बरेच प्रकरणे अशीही आहेत ज्यात या वादळांवर नियंत्रण ठेवता येते. आपणास आशावादी ठेवणारी एक बाब म्हणजे कोरोनाचा मृत्यूदर हा खूप कमी आहे. तथा लस विकसित होण्याच्या चाचण्या देखील सुरू आहेत. कोण जाणे, एखाद्या व्यक्तीला कोरोना झाला आणि तो दैवी ठरला की व्हेंटिलेटरवर उपचारही घेतले आणि बरा होऊन थोडा थकलेला परंतु प्रचंड उमेदीने सामान्य आयुष्य जगण्यास घरी परते. मित्रांनो, आजचा हा कोरोनाविषयक एक रहस्यमय व्हिडिओ ज्यामध्ये की आपण पाहिलं की एक निरोगी व्यक्तीला कोरोना कसा मारतो आणि त्याच्यावर कसे उपचार दिले जातात ही माहिती आपण आज पाहिली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट टाका. धन्यवाद.